मित्रांनो, जय किसान. मी एक शेतकरी नागेश गंगावणे. तर तुम्ही आपली तूर पाहिली होती कशी होती, वाघासारखी. तर तिची मी प्रत्येक तुम्हाला सोय दाखवली, सुरुवातीपासून सोयाबीनात असतापासून तर काढणीपर्यंत. तर आपल्याला 4 एकरात 29 क्विंटलचा ॲव्हरेज पडला तुरीचा. तर तूर फिल्टर ओके, छर्रा माल तयार आहे आता. आणि बियाणं विकायची वेळ सुरू झाली उद्यापासून. तर बियाणं आपल्या हॉटेलवरच भेटेल. हॉटेलचा पत्ता सरकारी दवाखान्यासमोर, नगर परिषद कॉम्प्लेक्स, दुकान नंबर 5, अकोला नाका, वाशिम. इथं यायचं, इथूनच बियाणं घेऊन जायचं. तर बियाणं भेटेल तुम्हाला याच महिन्यात. तुम्ही जर म्हणसाल पुढच्या महिन्यात म्हणजे मार्च, एप्रिल, मे, जून, तोपर्यंत बियाणं राहणार नाही, मला माफ कर जा. जेवढ्या शेतकऱ्याला बियाणं घ्यायचं त्यानं दुसऱ्या महिन्यातच बुक करा. राहिली दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणसाल बियाण्याची जात कोणती आहे, तर मी तुम्हाला देवाशपथ सांगतो, मला बियाण्याची जात माहित नाही. मी धरलं, अंदाजे पेरलं होतं ते ओरिजिनल बियाणंच देणार मी तुम्हाला. कारण ज्यांच्याकडून बियाणं आणलं होतं त्याचं अपघाती निधन झालं, त्याच्या घरी गेलो तुम्ही, तर त्याला त्या बियाण्याची काही कल्पना नाही.